हाय, गुड मॉर्निंग. मॉर्निंग. हे बरं झालं सर यायच्या आधी आलीस. सर आल्यावर आली असतीस तर आपल्याला बोलताच आलं नसतं. हे बसू नकोस, थांबा. तू चल माझ्याबरोबर स्टाफ रूम मध्ये. का? मला बोलायचंय तुझ्याशी. ये ना. अगं पण ये, लवकर ये. ये इकडे. काय तू बस ना, 5 मिनिटं बस. त्यांना मी सर येतील आता. त्यांना यायला वेळ आहे. तू माझं ऐक आधी. गीता, काल मनीष माझ्याशी सविस्तर बोलला. ऍक्सिडेंटमुळे काय काय झालं सगळं. सगळं? हो, म्हणजे मधल्या काही घटना विसरली आहे ना मी. म्हणजे तुझं आणि मनीषचं जुळलं हे मला आठवतच नव्हतं. माझ्यासाठी तू पुष्कर आणि मनीष शिवानी बरोबर आहात असंच होत. आय एम रिअली व्हेरी सॉरी, पण आता मला सगळं सविस्तर कळलंय आणि आता मला खूप छान वाटतंय. अगं, आय एम व्हेरी हॅपी फॉर यू. माझे दोन बेस्ट फ्रेंड्स एकत्र आहेत, किती आनंदाची गोष्ट आहे ही. ए गीता, पण मी तुला एक गोष्ट सांगते. मनीष खूप चांगला मुलगा आहे अँड ट्रस्ट मी, तो एक उत्तम नवरा पण होईल. हां, आणखी एक गोष्ट. आपण कितीही चांगल्या मैत्रिणी असलो तरी माझी आणि मनीषची फ्रेंडशिप वेगळी आहे आणि तुमच्या लग्नानंतर मला ती तशीच राहायला हवी आहे. तू मध्ये नाही यायचं सा आमच्या. जान्हवी थांब. काय झालं गीता, तू अजून नाराज आहेस का माझ्यावर? गीता अगं, मी तर म्हणते तुम्ही लवकरात लवकर लग्न करा. जान्हवी, स्टॉप इट प्लीज, स्टॉप इट. गीता. मनीष, थँक्यू सो मच यार, थँक्यू. माझ्या ना या सगळ्यात त्याच्या परिस्थितीत तुझी खूप मदत होते मला. म्हणजे आपल्याला बऱ्याचदा समोर बसून शांतपणे ऐकणारा किंवा तटस्थपणे विचार करणारा कोणीतरी हवा असतो. आत्ता माझ्यासाठी तो माणूस तू आहेस. थँक्यू सो मच. नाही अरे, तू तू का थँक्स म्हणतोयस? तूही माझ्यासाठी खूप केलंयस रे. आणि जान्हवी, जान्हवी इज पार्ट ऑफ माय लाईफ. अरे तिच्यामुळेच तर गीता आणि मी एकत. मनीष, हा अरे काय झालं? बघितलंस ते असं होतंय माझं. मी माझ्या व्यापात इतका अडकलोय ना की तू माझ्या समोर बसलायस, तू कुठल्या तरी कारणामुळे अपसेट आहेस हे कळायला मला किती वेळ लागला बघ. आय एम बीइंग जस्ट सो सेल्फिश, आय एम सो सॉरी. नो नो, असं नाही आहे काही श्री. मनीष प्लीज मला सांग, नक्की काहीतरी प्रॉब्लेम आहे? अरे श्री, मला नक्की माहिती नाही आहे काय झालंय ते. सो मे बी मला नीट सांगताही येणार नाही, पण गीताचं काहीतरी बिनसलंय रे. विचित्र वागते ती. म्हणजे? म्हणजे हल्ली बऱ्याचदा ती माझे कॉल्स घेत नाहीये. मी SMS केले तर त्याचा रिप्लाय देत नाहीये. खूप मेसेज केल्यानंतर एखाद्या मेसेजचा तुटक रिप्लाय देते बस. पण म्हणजे भेटल्यानंतर काही बोलते का? भेटतच नाहीये रे ती मला, वेळ नाही असं सांगते. ओके. म्हणजे श्री हे बघ, मी तिच्यावर कुठलाही आरोप करत नाहीये खरंच, पण मला चुकच असं वाटतंय की तिला माझ्याशी बोलायचंच नाहीये. मनीष अरे असं कसं असेल, कदाचित खरंच बिझी असेल ती. इतकी 2 मिनिटं बोलता येणार नाही इतकी बिझी असेल ती? बरं ठीक आहे, ती बिझी असेल मी नाही म्हणत नाहीये, पण मग कशात बिझी आहे एवढं तर मला सांगू शकते ना ती. मी कुठे तिला काही बोललोय ज्यामुळे ती हर्ट झालीय काही कळत नाहीये. आणि समजा असं काही असलं तर? हे बघ मनीष, तू आता फक्त अंदाज बांधतोस. तू एक काम कर, तुझ्या डोक्यात जे काही विचार आहेत ना ते जरा आधी नीट सॉर्ट आउट कर, म्हणजे मग तुला कळेल की त्याच्याशी काय बोलायचंय, कसं बोलायचंय. पण बोला तुम्ही दोघं, नाहीतर सरळ बँकेत जाऊन धडक. आणि मला असं वाटतं की आत्ता ना तिनं सुद्धा थोडंसं समजून घेतलं पाहिजे, कळतंय का? हो हो कळतंय ना. बरं मी येऊ. नाही मी उगाच माझे पर्सनल विषय ऑफिसमध्ये बोलून ऑफिसचा वेळ वाया घालवतोय. मनीष सॉरी. अरे मनीष, अरे आई बोलायचं आहे का तुला? इतके दिवस तू माझ्यावर चिडशील, तुला आवडणार नाही म्हणून मी बोलत नव्हते, पण आता बोलायला हवं. प्लीज डोंट जज मी. ओके
जे आहे ते तुला मी सांगते. माझ्याबद्दल आणि पुष्कर बद्दल तुला माहिती आहे. हो का जान्हवी? त्या दिवशी आमचं शेवटचं मोठं भांडण झालं ना, मला तेव्हा सुद्धा वाटलं नाही की ते आमचं शेवटचं भांडण असेल. मी त्याच्या फोनची वाट पाहत बसले पण त्याचा फोन आलाच नाही. माझा इगो हर्ट झाला. मी ठरवलं की पुष्कर हा चॅप्टर मागे टाकायचा, पण मी विसरले नव्हते ग त्याला. त्याच दरम्यान मनीष भेटला. आम्ही दोघही समदुःखी, आमची मैत्री झाली, आम्ही एकमेकांना आवडायला लागलो. आणि काय गीता, गीता हे सगळं मनीषने सांगितलंय मला, पण आणि काय? आणि आता पुष्कर परत आलाय. त्याने माझी माफी मागितली, त्याला माझ्याशी लग्न करायचंय, तो माझ्याशिवाय राहूच शकत नाही. काय मग आता? मला कळत नाहीये जान्हवी, मला खरंच कळत नाहीये. ग पण गीता, मनीष जान्हवी, मला मनीष बद्दल खूप वाटत, वाईट वाटत, पण माझं पुष्करवर प्रेम आहे. आणि मला मनीषला पण दुखवायचं नाहीये ग, ते काय करू? हे ना कॉम्प्लिकेटेड झालंय सगळं. मनीषला तर बिचाराला या सगळ्याची कल्पनाही नसणार आहे. काय झालं? नाही काय नाही, मी ऐकतोय ना, बोला. मला ना, मला मुळात गीताचं हे वागणंच पटत नाहीये. आता इतकं सगळं झाल्यावर तिने त्या पुष्करला मुळात एंटरटेनच का करावं? पहिलं प्रेम ना तिचं ते. मग? मग नसेल विसरतायत तिला. आय मीन पहिलं प्रेम नाही विसरतायत ना कधी. तुम्हाला गीताचंच पटणार म्हणा. नाही असं काही नाहीये, म्हणजे मला गीताचं वागणं पटतंय असं नाही, पण मी फक्त तिचा प्रॉब्लेम समजून घेण्याचा प्रयत्न करतोय इतकंच. पण मग तिने पुष्कर बरोबर जायचं ठरवलं तर? मग काय, मग आपण तो निर्णय स्वीकारायला हवा. असं कस? पण मग मनीषचं काय होणार? आधी शिवानी त्या बिचाराशी असं वागली आणि आता गीता. तो बिचारा खूप चांगला आहे, मग हे त्याच्याच बाबतीत का होत असं? जान्हवी ऐका माझं, अहो एवढ्या हायपर होऊ नका, शांत व्हा ना, ऐका माझं. नाही मला नाही चालणार गीता त्याच्याशी असं वागलेली. मुळात मनीषने तिच्या बाबतीत असं केलं असतं ना तरी सुद्धा मला नसतं चाललं. एकदा एक गोष्ट ठरवली ना, नातं जोडलं ना, मग समोरचा माणूस त्या माणसाकडे अपेक्षेने बघायला लागतो, त्याच्या भरोशावर भविष्याची काही स्वप्न रंगवायला लागतो. मग एक दिवस अचानक त्याला सांगणार हे असं नाही होणार. मग त्याने काय करायचं? नाही तुम्ही मला सांगा ना, हे बरोबर आहे का नाही? बरोबर आहे, बरोबर आहे तुमचं, पण कधी कधी सगळ्या गोष्टी आपल्या हातात नसतात ना. म्हणजे कधी कधी आपला पार्टनर आपल्या बरोबर असूनही आपल्या बरोबर नसतो. मग पार्टनर चुकला असंच म्हणायला हवं ना? लगेच इतकं टोकाला जायची काही गरज नसते. अचानक असं अर्ध्या वाटेत सोडणाऱ्या पार्टनरचं चुकलेलंच असतं. प्रत्येक वेळी फक्त चूक आणि बरोबर अशा दोन शब्दांमध्येच गोष्टी विभागता येत नाहीत. त्या पलीकडे बऱ्याच गोष्टी असतात. देर आर मेनी थिंग्स विच आर बियॉन्ड आर कंट्रोल. पण मग गीताच्या बाबतीत बियॉन्ड कंट्रोल असं काय आहे? I'm sorry. कशाबद्दल? नाही मी आता गीता बद्दल नव्हतो बोलत.
तुमच्या अशीच कोणीतरी बद्दल का? सॉरी, मला जजमेंटल व्हायचं नाहीये, पण मला मुळात हे पटतच नाही आणि मला माहितीये तुम्हाला नाही पटणार, पण आपण एकसारखा विचार नाही करत. पण एकत्र असण म्हणजे एकसारखा विचार करणं असं नाही ना. आपण वेगवेगळ्या पद्धतीने विचार करतो तरीही एकत्र आहोत, यात तर खरी गंमत आहे. यामुळे ना आयुष्याकडे बघण्याचा एक वेगळा दृष्टिकोन मिळतो आपल्याला. मला खूप आवडत असं. काहीही मुळात आपण एकत्र कुठे आहोत? म्हणजे आत्ता आहोत ना आपण एकत्र. ओ तस. मग तुम्हाला कसं वाटलं? नाही नाही काही नाही, मी निघते आता. तुम्ही प्लीज मनीषशी याबद्दल काहीच बोलू नका. मी पण नाही बोलणार आहे, म्हणजे मी त्याला सांगणार आहे काही झालं तरी ही मैत्रीण कायम तुझ्या बरोबर आहे. काहीही झालं तरी आयुष्यभर मी त्याची साथ देणार आहे, कधीच सोडणार नाही. तो माझा बेस्ट फ्रेंड आहे आणि आयुष्यभर राहील. हो माहितीये मला, मान्य. नाही, त्यामुळे मनीषला कुणीही असं रिजेक्ट करणं किंवा हर्ट करणं मला मान्यच नाही आहे. निघते मी. अहो पण अहो. तुझ्या आयुष्यातल्या प्रत्येक माणसावर तू किती इंटेन्स प्रेम करतेस जान्हवी, किती पॅशनेट असतेस तू. प्रत्येक नातात प्युरिटी असते, क्लॅरिटी असते, तुझं सगळं ठरलेलं असतं, नात्यात गोंधळ नसतो तुझ्या डोक्यात. किती वेळा प्रेमात पडू मी तुझ्या, पुन्हा पुन्हा किती वेळा. हाय, कसा आहेस? उत्तम. का? नक्की बरा आहेस ना मनीष? एकदम फिट. काय झालं, तू असं का विचारतेस? असंच अरे, चौकशी केली. पण काय एकदम अचानक चौकशी? अरे का, असं काही नाही. मला असं अचानक लक्षात आलंय की गेले काही दिवस आपण माझा ऍक्सिडेंट, माझा आजारपण, माझं बदललेलं वागणं याबद्दलच बोलतोय. तू कसा आहेस याची चौकशीच केली नाही. मी बोलणंच नाही झालं आपलं. हे ठीक आहे ग, आणि तसंही माझ्याबद्दल बोलण्यासारखं काहीच नाहीये. आणि जर असेल तरी प्लीज बोला माझ्याशी, मी आहे. नक्की बोलेन, पण खरंच असं काही नाहीये. तू लक्षात ठेव मनीष, जग बदलेल पण मी तुझी मैत्रीण हे कधीच नाही बदलणार. नाहीच बदलायला हवी. हो मग नाहीच, तेच सांगते मी, नाहीच बदलणार. जान्हवी एक विचारू का तुला? हो. तुला माझ्याबद्दल काही कळलंय का? म्हणजे मला एखादा असाध्य रोग झालाय आणि मी लवकर मरणार आहे, असं काही कळलंय का? गप्प बसा मनीष, मूर्ख कुठचा. अग तू सारखं तेच बोलतेस जान्हवी. आपली मैत्री, आपली मैत्री. मला माहितीये, खात्री आहे मला, पण तुझं बोलणं ऐकून शंका आली म्हणून मी असं विचार. पण अशा घाणेरड्या शंका येतात कशा रे तुझ्या मनात? बावटासारखं बोलतो काहीतरी. नाही, तू रडतीयेस जान्हवी. ए अग मी असंच म्हणालो, सिरियसली. नाही, आय एम सॉरी, आय एम सॉरी. मी खूप हार्शली बोलले ना रे तुझ्याशी, सॉरी. नाही नाही, माझंच चुकलं, मी असं बोलायला नको होतं. आय एम सॉरी जान्हवी, सिरियसली. नाही खरंच, आय एम रिअली सॉरी. नाही आय एम सॉरी. नाही मी सांगते ना, माझं खरंच चुकलं, आय एम सॉरी.
एक मिनिट, आपण काय एकमेकांना सॉरी म्हणतोय? माहित नाही. बर तू का रडतीयस? मला रडू येत आहे. मग मी काय करू, मी काय करू म्हणजे तुझं रडणं थांबेल? सांग. काही नाही, तू फक्त एक गोष्ट लक्षात ठेव, मी कायम तुझी मैत्रीण असणार आहे काहीही झालं तरी. तू ओके आहेस? नक्की. बरं मी जाऊ. हो. अगं गीताला फोन करायचा आहे ना, तिच्याशी बोलणं झालं तर बरं होईल. फोनच उचलत नाहीये ती माझा. मी जाऊ. बाय. हे तेल एवढं तडतडतंय का? काय माहिती, पाण्याचा थेंब पडला असेल तेला. दोन दिवस घरात काय केलं यांनी कुणास ठाऊक. मस्त वास येतोय. काय तिखटा मिठाच्या पुऱ्या वाटतं. ओवा जास्त घाला सर, थांबीज येतोय. नाही नाही, अजिबात किचन मध्ये पाय टाकायचा नाहीये. केवढा पसारा करून ठेवला होता. दोन दिवस आवरता आवरता कंबरडी मोडली आमची. दोघांनी यायचं नाहीये स्वयंपाकघरात. आणि भाऊजी, आम्ही आलो तेव्हा नेमकं काय करत होता तुम्ही? ऍक्च्युली आम्ही असं सगळं घर लख करून ठेवणार होतो, चकाचक होतं. पण तुम्हीच 3-4 तास लवकर आलात, मग आम्ही काय करणार? आणि नंतर तुम्ही काही बोलूच दिलं नाही. बरं असं दे, तुम्ही तिघे एकटे राहिलात, काही अडचण नाही ना आली घरी? अडचण काही नाही. मला एक सांगा, मी जास्त चांगला कुक आहे का दादा? चला पुऱ्या व्हायच्या. ऐका ना, सांगा ना, या घरात आई नंतर उत्तम कुक कोण आहे, मी का दादा? नाही, जान्हवी. जान्हवी छान स्वयंपाक करते. अगं आत्ता घरात असल्यापैकी विचारतोय का मी? अच्छा अच्छा, असं होय मग वहिनी. वहिनी तू हसू नकोस, खरं सांग खरं सांग. अगं त्या दादाला ना चहा सुद्धा नीट करता येत नाही. बरोबर. स्वयंपाक मी त्याच्यापेक्षा चांगला करतोय. नाही बहिणी खरं सांग, कुकीज छान करतात. स्वयंपाक म्हणजे हो, म्हणजे म्हणजे हो, येस येस. मी आता हे त्याच्यासमोर विचारणार तेव्हा पण हो म्हणायचं, लक्षात ठेव. गुड मॉर्निंग. गुड मॉर्निंग. चला मी निघतो. आई माझा डबा पाठवून द्या. खाऊन जा ना. पण आई अग आता खरंच नको, मला खरंच खूप उशीर झालाय. अदरवाईज मी कधी टाळतो का? कसली गडबड आहे एवढी? अगं मला डॉक्टरांना भेटायला जायचंय, म्हणजे मी तसा हल्ली रोजच भेटतो डॉक्टरांना. श्री, जान्हवीला कधी सांगणार आहे सगळं? तेच तर ठरवायचंय. अरे पण मग वाट कसली बघताय तुम्ही? आई अग डॉक्टरांचं असं म्हणणं आहे की तिला आज ना उद्या हे सगळं आठवणार आहे, पण आता आपण याची वाट बघायची नाही असं ठरवलंय की नाही, त्यामुळे तिला हे आठवण्याआधीच सगळं सांगून घरी आणणं हे वाटतं तितकं सोपं नाहीये. आणि मुळात ती हे सगळं ऍक्सेप्ट करेलच असं आपण आता गृहित धरतोय. पण श्री, तिला घरी आणलंस ना तर बघ, तिला आठवायला मदतच होईल त्याची. वेल, आय होप सो. श्री, विश्वास ठेव. अरे ती इथे येऊन राहिली ना तर आपोआप आठवेल तिला सगळं. अय्याजी तुला काय वाटतंय? जागेचा फरक निश्चितच पडेल. पण मग मलाच का भीती वाटतेय? मी डेस्परेशन मध्ये काहीतरी चुकीचं तर करत नाहीये ना? नाही रे, नाही श्री, डेस्परेशन कसलं, उलट तुझ्यात खूप पेशन्स आहे, खूप. सगळं ठीक होणार आहे श्री. आनंदाने आणि आत्मविश्वासाने आमच्या सुनेला घरी आण, आम्ही सगळे तिची वाट पाहतोय. अय्याजी लवकरच लवकरच मी तिला इथे घेऊन येईन. चला निघतो आता. ए छोटी, प्लीज माझा डबा घेऊन येताना आणते. बाय, येतो. बाय. श्रीच्या समोर बोलताना याल मला, पण मला नाही म्हटलं तरी टेन्शन आलंय. म्हणजे जिण्याची पुढची पायरी अचानक दिसेन अशी होते ना, पाय टाकायचा का नाही टाकायचा कळतच नाही, तर तसं झालंय काहीतरी. हा म्हणजे तशी थोडी भीती मलाही वाटतीये. मलाही. आपण पाय टाकावा पण कठड्याचा हात सोडू नये. स
सगळी खबरदारी घ्यायची, सगळं नीट होईल.